देवेंद्र फडनवीस ने ये कहा है कि औरंगजेब जो कब है उसको कांग्रेस के कार्यकाल में एएसआई का प्रोटेक्शन मिला था इसलिए उसको तो अब हटाने के लिए कानून कार्रवाई की जाएगी कांग्रेस पे आरोप लगाया कि उन्होंने ही प्रोटेक्शन दिया भाई फडनवीस जी आपकी अब महाराष्ट्र में साढ़े बारह साल की सरकार हुई है भाई अभी तुम्हारा सेकंड टर्म के सीएम अभी थर्ड टर्म के सीएम तुम बन रहे थे मुझे लगता है कि आरोप प्रत्यारोप से नहीं चलेगा आपको लोगों ने अधिकार दिया है वो तो अधिकार का पूरा उपयोग करें। कांग्रेस पे आरोप लगाना आप छोड़े महाराष्ट्र की जो दुर्दशा आपने बनाई है उसका भी जवाब आपको देना पड़ेगा औरंगजेब की बात कर एक तरफ हम छत्रपति शिवाजी महाराज के विचारधारा के साथ चलते ऐसा कहानी आप बताते हैं छत्रपति शिवाजी महाराज की विचारधारा आपकी है ही नहीं आपकी विचारधारा किसके साथ जुड़ती है उसका मैं उल्लेख नहीं करूंगा यहाँ पर आज आपने देखा हुआ कि आर्थिक पानी आवाज़ भी जो आपने देखा है महाराज का उसमें हम उद्योग में पीछे आ गए हमारा पांच पॉइंट नौ औद्योगिक स्थिति थी अब वो समथिंग चार पॉइंट तक आ गई हमारी सेवा व्यवस्था में भी हम लोग पीछे चले गए किसानों ने किसानों की जीडीपी जो तीन पॉइंट आठ परसेंट थी वो आठ परसेंट के ऊपर लेके गए किसानों को मदद करने की जगह आप किसानों को बर्बाद कर रहे हो आपने बड़े पैमाने में तुम्हारे आका जो दिल्ली में बैठे उन्हें बड़े पैमाने में इम्पोर्ट किया गया इम्पोर्ट किया गया सोयाबीन हो धान और सब चीजों की आयात आपने की और यहाँ के किसानों को बर्बाद करने का काम आपने किया क्या महाराष्ट्र में कानून व्यवस्था बराबर है उसपे भी सब जीरो है जिस तरह से औरंगजेब के जमाने में महिलाओं की इज्जत लूटी जाती थी वही स्थिति आज महाराष्ट्र में बनी हुई है तो आप शिवाजी महाराज के विचारधारा से तो चल ही नहीं रहे इतिहास में जाने से पहले आज जो स्थिति बनी है महाराष्ट्र में आप मुख्यमंत्री हो उसके ऊपर ध्यान दो तो और ये का इतिहास अब बंद करो और जो अब वर्तमान चल रहा है वर्तमान में महाराज को अच्छा कैसा कर सकते हैं उसके ऊपर ध्यान आप चाहते हैं कानून का को तोड़ा जाए मैं तोड़ना चाहता है कि नहीं तोड़ना चाहता वो सरकार निर्णय ले हम उसके बारे में क्या बोले लेकिन ये यही आरोप, आरोप लगा रहे हैं तो आरोप, आरोप, आरोप से नहीं चलेगा आरोप से क्या चल रहा आरोप क्या कल की सरकार नहीं आज सरकार दो टर्म के चौदह से उन्नीस मुख्यमंत्री रहे राज्य के आधी रात में एक सरकार बनाई इन लोगों ने अभी और मुख्यमंत्री बने वोट के तो मुझे ये सवाल इनको है कि इतिहास में ना जाए इनको क्या करना हो करें? नहीं नहीं सर... है जो वो करे सवाल यह है वो चाहते हैं छत्रपति के हटाई जाए आपकी नीचे सरकार ने कानून जो भी कार्रवाई कर सकती सरकार ने करना चाहिए हम इसके ऊपर कोई अपना मत जाहिर नहीं करना चर्चा इसलिए हो है, क्योंकि आपने सुना होगा एक आरटीआई के बारे में जिसमें पता चलता है कि शिवाजी का मंदिर तो आराध्य है उनके मंदिर के लिए ढाई रुपए और जबकि आक्रांता के ऊपर आपने लाखों रूपए देखो मैं आज के स्थिति में चर्चा करूंगा पुराने इतिहास में जाने का कोई मतलब नहीं पर जो लोगों ने समंदर में छत्रपति शिवाजी महाराज की भव्य प्रतिमा बनाने का जो सपना इस राज्य की जनता को दिया था और उसके ऊपर इन लोगों ने खर्चा किया हुआ तो प्रतिमा का कुछ अंश ही नहीं दिख रहा है तो मुझे ये लगता है कि ये जो भी है सरकार जो पब्लिक इश्यू जो है उसको डाइवर्ट करने की कोशिश बार बार करती है उसके इनके ये जुमले में हम लोग नहीं आएंगे सरकार ने आज की वस्तुस्थिति को ध्यान देना चाहिए महाराज बर्बाद करने का काम ये हाल ही सरकार कर रही है उसके बारे में हम चर्चा करें सर एक एक और इम्पोर्टेंट इशू है तेरह तारीख होली का दहन होगा तमाम हिंदू तो समाज इस वक्त सड़कों पे होगा क्योंकि प्यौहार का मौका है और ठीक उसी दिन जुम्बा भी है और तमाम जो मुस्लिम मौलाना है वो कह रहे हैं कि बोर्ड के खिलाफ वो लोग लो सड़कों पे उतरेंगे और शाहीन बाग से बड़ा आंदोलन करेंगे ऐसे में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन आपको नहीं खराब हो सकती है सरकार की जवाबदारी है सरकार ने इस तरह के माहौल को कैसा संभालना ये सरकार का दायित्व है तो सरकार सरकार की परीक्षा है सरकार उस परीक्षा में खरी उतरे तो ये श्रद्धा का विषय है जिसको क्या लगता है उसकी उसकी भावनाओं को रखने का अधिकार सबको है इसलिए मैं राज ठाकरे के विषय में तो हम लोग कोई चर्चा करते नहीं लेकिन सबका श्रद्धा का विषय है वो उनमें क्या बात रखी है वो उनका इश्यू प्रत्येकाचा श्रद्धेचा विषय असतो आणि त्याच्यामुळे मी राज ठाकरे काय बोललेत तो विषय आमच्यासाठी नाही जनतेचे प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या विषयाला फार काही महत्व देत बघा तर राज्य सरकार ने शकारी स्वाभिमान योजने के अंतर्गत पंद्रह हजार रुपये शतक देोषणा होती शाह कोरा कर भूमिका मानले होती सेवा व्यवस्थे मध्य सुधार आम कर पद्धति संगित नौकर सऊाराष्ट्र मध्य आज रस्तिया परिस्थिति फार भयानक है मोटा प्रमाण में एक्सिडेंट ऐसी प्रमाण है चट्ट साम्राज्य महाराष्ट्र मे जाए आणि ज्या पद्धतीनं महागाई वाढते आहे त्या महागाईवर कसं कंट्रोल हे सरकार करते आहे आणि या सगळ्या व्यवस्थेसाठी सरकार पैसा कसा उपलब्ध करेल आणि किती टॅक्सेस लावणार कि नाही लावणार या सगळ्या विषयावरच बजेट आल्यानंतरच आपल्याला चर्चा करता येईल आता त्याच्यावर मला प्रतिक्रिया देण्याचं मी कारण राज्याला लुटण्याचं काम हे सरकार करते आणि म्हणून अजित पवार जे म्हणतात राज्याचे अर्थमंत्री त्याच्यामुळे अर्थसंकट महाराष्ट्रावर आलेला आहे आपल्याला माहितीसाठी सांगतो मुंबई शहरामध्ये पाच एंट्री आहे पाचही एंट्री जो टोल आहे त्या टोल मध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हे सरकार करताना आपण पाहतो आहे काही टोल जे माफी आहेत त्यांना हे सरकार पाठीशी घालताना आपण पाहतो अनिल गायकवाड नावाचे जे सी चे प्रमुख आहेत त्यांनी या टोलला अजून दोन हजार एकोणतीस पर्यंत मुदत वाढ मिळावी कंपनीला कम, हे टोल आहे ती कंपनी बँक करप्टेड आहे आणि त्या कंपनीला अजून जवळपास दोन हजार कोटी रुपये राज्याच्या तिथून द्यावे अशा पद्धतीचा प्रस्ताव आलेला आहे राज्याच्या सचिव जे आहेत मनीषा महेशकर त्यांची सही झालेली आहे आज वित्त सचिवांकडे ते फाईल आहे उद्या कॅबिनेट मध्ये ते फाईल आणायचं चाललेलं आहे म्हणजे अशा टोल माफियांना जनतेला लुटणाऱ्या टोल माफियांना दोन दोन हजार कोटीचा फायदा करून देण्याचं हे सरकार करत असेल आणि राज्याचे अर्थमंत्री सांगत असतील की राज्यावर आर्थिक संकट आलेलं आहे तर आर्थिक संकट आलं असेल तर या माफियांना टोल माफ करण्याचं आणि राज्याच्या तिजोरीतून त्यांना पैसे देण्याची कारण काय या सगळ्या मी एक उदाहरण सांगितलं असे मी अनेक उदाहरण आता पुढच्या काळात आम्ही आणणार आहोत म्हणून आजचं बजेटच आम्ही वाट बघतोय राज्य सरकार बजेट कसं मांडत त्याच्यावर जेव्हा जे काही पुढे येईल त्याच्या आधारावरची चर्चा आम्ही पुढे आणू आणि या राज्याच्या तिजोरीला या सरकारने कसं लुटलं आणि कसं बगल बच्चांना आपण राज्याची तिजोरी लुटून दिली जे साखर माफिया सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांच्या कारखान्याला कस यांनी पैसे लुटून दिले अशा अनेक मी तुम्हाला माफिया पुढे आणणार आम्ही आणि हे सरकार माफियांच कसं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचं नाही हे सगळं जनतेच्या जा निदर्शनात जाणून देण्याचा आणि सरकारला प्रश्न विचारण्याची भूमिका आमची राहणार बघा आमची मागणी काँग्रेसच्या वतीनं असा आहे की यांनी जे फॉर्म रद्द केलेले आहेत ते सगळे फॉर्म यांनी पुन्हा तशा तसे ठेवावे यांनी त्या लाडक्या बहिणीने जे फॉर्म भरलेले होते त्याला यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यानंतर पैसे दिलेले आहेत याचाच अर्थ या जा सा या की तुमचे जे नियम होते त्या नियमाचं पालन त्यांनी केलेलं होतं आणि त्याच्यामुळे या सगळ्या पात्र ठरलेल्या होत्या तुम्ही पंधराशे रुपये दिलेत आणि निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही एकवीसशे रुपये देऊ असं सांगितलं होतं त्या सगळ्यांना एकवीसशे रुपये दिले पाहिजेत ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे बोला आमच्या पक्षात असतील आमच्या पक्षात नव्हते आमच्या पक्षात सगळे कार्यकर्ते आणि नेते सगळे कामाला लागले होते जे काही मतावर टाका टाकण्याचं काम दिल्लीच्या आका हो लोकांनी केलेलं आहे तो सगळ्या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या जनतेच्या देशा समोर आलेला आहे थँक्यू